रक्षाबंधन के समय प्रतापनगर क्षेत्र में हुई चोरी का पर्दाफाश करते हुए पुलिस ने इस मामले में लिप्त एक आरोपी को गिरफ्तार किया है, जिससे 87 ग्राम सोना सहित अन्य माल जब्त किया है। इस दौरान आरोपियों ने गुनाह कबूल कर लिया है, जिसके बाद प्रतापनगर पुलिस ने विविध धाराओं के तहत मामला दर्ज कर आगे की जाँच शुरू कर दी है। प्रतापनगर पुलिस हद्दीमध्ये 16 तारखेला 16 ऑगस्टला एक घरफोडीचा गुन्हा घडला होता। त्यातले फिर्यादी हे दुपारी 12-12:30 त्यांच्या मावशीकडे गेले होते रक्षाबंधन निमित्ताने। संध्याकाळी 6 वाजता आले तर त्यांना समजलं की घरात घरफोडी झालेली आहे। त्याच्यानंतर आम्ही तपास चालू असताना क्राईम युनिट 5 कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना माहिती समजली की 3 आरोपींनी ही घरफोडी केलेली आहे। तिन्ही आरोपी ताब्यात घेतले त्यांनी। त्यातले 2 हे मेजर असून एक विविध संघर्षग्रस्त बालक आहे। या 2 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली। त्यांनी चौकशी केली या गुन्ह्यातला जो मुद्देमाल गेलेला होता 1,58,000 त्यामध्ये 47 ग्रॅम सोनं आहे व बाकीचे घड्याळ आणि कॅश आहे। तर सोनं सोडता बाकीचे सगळे घड्याळे ह्या आरोपींच्या ताब्यात मिळालेले आहेत। त्यातील हा नितीन मार्के म्हणून आहे, त्याच्या ताब्यात हे सगळा मुद्देमाल मिळाला। त्याला घेऊन पोलीस स्टेशनला आणलं, त्यांना त्या ह्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलं होतं। आणि जो विधी संघर्षग्रस्त बालक आहे त्याला त्याच्या आईवडिलांच्या ताब्यात सूचनापत्र देऊन दिलेलं होतं। चौकशी चालू असताना चौकशी तपासामध्ये निष्पन्न आरोपीने गुन्हा केल्याचं कबूल केलेलं आहे। याच्यामध्ये आरोपीताची जी बहीण आहे आणि आई आहे हे ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये वेगवेगळ्या मार्गाने अडथळा निर्माण करत आहेत। त्यांना चौकशीला बोलवलं तर अगोदर त्यांनी आमच्या पोलिसावर युनिट 5 पोलिसावर ॲलिगेशन केले, नंतर आमच्यावर ॲलिगेशन करायला लागले। गुन्ह्यातला मुद्देमाल कुठं गेलेला आहे याबाबत माहिती विचारता तर ते उडवाउडीची उत्तर देत आहेत, पण पोलिसावर ॲलिगेशन करून इकडे तिकडे ॲलिगेशन करून तपासात अडथळा निर्माण करायचा प्रयत्न करत आहेत। मग त्यासाठी ते वेगवेगळे मार्ग अवलंबन करत आहेत।